नमस्कार मित्रांनो, मी काव्या केकेच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण एकदम सोपी तासाभरात तयार होणारी मालवणी पद्धतीने बांगडा फिश थाळी बनवणार आहोत. ही फिश थाळी चवीला अप्रतिम लागते. तर तुम्ही आता श्रावण संपलाय तर नक्की ट्राय करून बघा. तर चला वेळ नको घालूया आणि आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बांगडे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. बांगड्यांमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, मालवणी बांगडा आणि खरबा बांगडा. तर इथे हा मालवणी बांगडा आहे. खरबा बांगड्याला मध्ये मोठा काटा असतो, तो वरूनच आपल्याला दिसतो. आता फ्रायसाठी जी मच्छी मला लागणार आहे ते तर मी 2 बांगडे बाजूला काढून ठेवते आणि या 3 बांगड्यांचं मी तिखलं आणि कालवण करणार आहे. तर आपल्याला आज मालवणी पद्धतीने बांगड्याचं तिखलं, बांगडा फ्राय आणि बांगड्याचं कालवण म्हणजे बांगड्याचा सांबार असे 3 प्रकार करायचे आहेत. तर मी आता हे बांगडे, जर तुमच्याकडे बांगडा मोठा असेल तर तुम्ही त्याचे 3 भाग करू शकता, पण हा काही इतका मोठा नाही आहे म्हणून मी 2च भाग करते, नाही तर खूप छोटे छोटे होतील. जर तुम्हाला छोटे हवे असेल तर तुम्ही 3ही भाग करू शकता. तर अशा पद्धतीने मी आता बांगडे कापून घेते. तर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे मच्छी कापताना तुमच्या सुरीला ही धारच असायला हवी, त्याच्यामुळे ती व्यवस्थित कापली जाते. तर इथे आता बांगड्याला मी चवीनुसार मीठ लावते. मीठ लावल्यामुळे आपल्या कालवणातल्या मच्छीला सुद्धा चांगली चव येते. त्यामुळे कुठलीही मच्छी करताना, कालवणासाठी किंवा तिखलासाठी वापरताना आधी मच्छीला व्यवस्थित असं मीठ लावून घ्या. तर इथे फ्रायसाठी मी 2 बांगडे घेतलेले आहेत. आता त्याला मी सुरीच्या साहाय्याने असे कट मारून घेते, जेणेकरून जो मसाला आपण लावू तो पूर्ण आतपर्यंत जाईल आणि आपल्या फ्रायला खूप छान अशी चव येईल. तर नेहमी लक्षात ठेवा, आताही सांगते की आपल्या सुरीला नेहमी मच्छी कापताना धार असायला हवी. तर इथे बांगड्याला दोन्ही साईडने कट मारून झालेले आहेत. तर इथे आता बांगड्याला चवीनुसार मीठ लावायचं आहे. तर इथे बांगड्याला कोकमाचा आगळ लावायचा आहे. तर 5 ते 6 कोकम मी गरम पाण्यात भिजत ठेवलेले आणि तोच आगळ आता मी वापरणार आहे. तुमच्याकडे जर गावचे रसाळ कोकम असतील तर ते भिजत घालायची गरज नाही आहे. डायरेक्ट तुम्ही चोळले तरी त्याचा भरपूर असा रस येतो. आणि जर तुमच्याकडे कोकम नसतील तर तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता. पण मालवणी पद्धतीने बनवायचे म्हणजे कोकम हे हवेच, कारण कोकमामुळे आपल्या मच्छीला जो उग्रवास येतो तो निघून जातो आणि अजून चविष्ट लागते आपली मच्छी. बांगड्याला इथे मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबिरीची पेस्ट होती ती लावते 1.5 चमचा. तर कुठलंही जेवण असू दे, व्हेज किंवा नॉनव्हेज, तर आलं लसूण पेस्टमध्ये थोडी मिरची आणि कोथिंबीर घातली तर आपल्या जेवणाची चव दुप्पटीने वाढते. इथे मी अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 चमचा मी इथे चिकन मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मालवणी मसाला असेल किंवा तुमचा जो घरगुती मसाला असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे उपलब्ध नव्हता, त्याच्यामुळे मी ह्या मसाल्यांनी आपली मच्छी मॅरिनेट करून घेते. सगळे मसाले व्यवस्थित असे मच्छीला चोळून घ्यायचे आहे. जिथे आपण कट मारले त्याच्यातसुद्धा मसाला भरून घ्यायचा आहे, जेणेकरून आतपर्यंत जर मसाला गेला तर अजून आपल्या मच्छीला चव येईल. बांगडे मॅरिनेट होईपर्यंत आपण वाटण तयार करायला सुरुवात करूया. इथे मी एक 7 ते 8 संकेश्वरी मिरच्या तोडून त्या पाण्यात भिजत घालते, जेणेकरून जर काही माती वगैरे असेल तर ती पाण्याच्या तळाखाली जाईल आणि आपली मिरचीसुद्धा लवकर नरम होईल. तर इथे 1 चमचा धनेसुद्धा मी पाण्यात भिजत घालते. तर एक 5 मिनटं मिरची आणि धने भिजेपर्यंत आपण कांदा कापून घेऊया आणि खोबरं किसून घेऊया. तर इथे एक मोठा उभा कांदा, अर्धी वाटी ओलं खोबरं आणि 4 ते 5 लसूण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. पण सगळ्यात आधी आपण मिरची आणि धने वाटून घेऊया आणि मग बाकी साहित्य वाटून घेऊया. तर कालवण तयार करण्यासाठी इथे भांड्यामध्ये आपण तेल गरम करून घेऊ. ते फोडणीला मी ठेचलेला लसूण आणि त्याच मोठ्या कांद्यातला थोडासा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे तो घालते आणि 2 ते 3 मिनटं परतवून घेते. कांदा तेलात परतवल्यावर ह्याच्यामध्ये आपण जे वाटलेलं वाटण होतं ते घालायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं वाटण एकदम बारीक गंधासारखं वाटलं गेलेलं आहे. वाटण जर व्यवस्थित वाटलं तर आपले जे कालवण आहे ते चवीला छान लागतं. वाटणाला आता एक 2 ते 3 मिनटं चांगली उकळी येईपर्यंत परतवून घ्यायचं. 2 मिनटं वाटण परतवल्यावर ह्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालते. तुम्हाला तुमच्या चवीनुसार किती पातळ आणि घट्ट हवं आहे त्याच्यानुसार पाणी घाला. पण खूप जास्त पाणी घातलं तर आपल्या सांबाराची म्हणजेच कालवणाची चव बिघडू शकते, त्यामुळे बेतानेच पाणी वापरा. कालवणाला आता चांगली अशी उकळी यायला द्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपल्या कालवणाला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपल्याला बांगडे सोडायचे आहेत. तर कालवण करताना नेहमी डोक्याकडचा आणि शेपटीकडचा भाग वापरायचा, त्याने खूप छान अशी आपल्या कालवणाला चव येते. इथे मी 5 ते 6 कोकम घालते. जर तुमचे कोकम सुके असतील तर थोडे जास्त घाला किंवा वाटणामध्ये तुम्ही 1 टोमॅटो टाकू शकता. आणि जर तुमच्याकडे कोकम नसतील तर तुम्ही
चिंचसुद्धा वापरू शकता। गावच्या कोकमाला चांगला आगळ असतो, त्यामुळे एक 2 ते 3 कोकमामध्ये सुद्धा आपली जे कालवण आहे ते आंबट तयार होतं। इथे मी चवीनुसार आता मीठ घालते आणि आपलं कालवण चांगलं उकळी यायला ठेवून देते। मच्छीचं कालवण बनवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सतत कालवण हलवायचं नाही किंवा अशा पद्धतीने तुम्ही हलवू शकता, नाहीतर मच्छी तुटू शकते आणि तिचा पूर्ण गाळ होतो। तर इथे बांगड्याचं कालवण आपलं तयार झालेलं आहे आणि खूप सुंदर असा त्याला कलर आलेला आहे। बांगडे कसे शिजले हे बघायचं असेल तर तुम्ही इथे बघू शकता, तर बांगड्यांनी काटे सोडलेले आहेत, म्हणजे आपले बांगडे व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत। तर मी गॅस बंद करते आणि तिखलं करायला सुरुवात करते। बांगड्याचं तिखलं हे एकदम झटपट तयार होतं आणि चवीलाही तितकंच अप्रतिम लागतं। ह्या सगळ्याची सेपरेट रेसिपी मी केकेच किचन आधीच अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देते। इथे तेलामध्ये फोडणीला मी कढीपत्ता घातलेला आहे आणि आलं आणि लसूण हे मी चांगलं ठेचून घेतलेलं आहे। त्याने काय होतं, आपल्या तिखल्याला थोडा घट्टसरपणा येतो आणि चवीलासुद्धा ते अप्रतिम लागतं। तर अगदी लालसर होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे। अद्रक आणि लसूण चांगलं परतवल्यानंतर आता आपण मसाले घालूया। तर इथे मी एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे। तर तिखटानुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता। मसाल्यांना आता तेल सुटेपर्यंत आपल्याला 1-2 मिनटं परतवून घ्यायचं आहे। तर इथे आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे। आता याच्यामध्ये मी बांगडे घालते। तर इथे बांगड्याला सुद्धा मी थोडे कट मारून घेतलेले, जेणेकरून जो मसाला आहे तो बांगड्यांपर्यंत आतपर्यंत जाईल। तर आधी पाणी न टाकता सुकेच आपल्याला हे मसाल्यासोबत बांगडे परतवून घ्यायचे आहेत। तर इथे मी अर्धा ग्लास पाणी वापरते, कारण मला भाकरीसोबत तिखलं खायचं आहे। जर तुम्हाला भातासोबत खायचं असेल तर तुम्ही थोडं पातळ करू शकता, पण आपण कालवण केलं आहे त्यामुळे मी थोडं घट्टसर तिखलं करते। इथे मी 4 ते 5 कोकम घालते आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला। तर झाकण लावून आपल्याला बांगडे मंद गॅसवर शिजवत ठेवायचे आहेत। तर एक 3 ते 4 मिनिटांनी पुन्हा एकदा बांगड्यांना पलटी मारून घ्यायची आहे, जेणेकरून दोन्ही साईडने बांगडे व्यवस्थित शिजतील। एक 5 मिनिटं पुन्हा एकदा शिजवल्यावर आपले बांगडे व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत। वरून सजावटीकरिता मी कोथिंबीर घालते आणि आपलं तिखलं इथे तयार झालेलं आहे। तर इथे ज्वारीच्या भाजरीसाठी मी अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे। पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। तुम्हाला थोडंसं तेल हवं असेल तर तुम्ही वापरू शकता। त्याच्यानंतर पाणी चांगलं उकळू द्यायचं। पाणी चांगलं उकळल्यानंतरच सेम वाटीच्या मापाने अर्धी वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि पीठ व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यात। पीठ मिक्स झालेलं आहे। आता मी 5 मिनिटं पीठ झाकून ठेवते। पीठ थोडं थंड होईपर्यंत आपण मच्छीसाठी लागणारं कोटिंग तयार करायला घेऊया। तर इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे। त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडा मसाला घालायचा, जेणेकरून कोटिंगला सुद्धा चव येते। तर आता बांगडे मी रव्यामध्ये व्यवस्थित असे कोट करून घेते। पीठ आपल्याला एकदम पण थंड करायचं नाही आहे, हातावर सोसवेल इतकं गरम असेल तर पीठ लगेच मळून घ्यायचं, जेणेकरून त्या चांगल्या आपल्या टम्म फुगणाऱ्या भाकऱ्या तयार होतील आणि अजिबात पिठाला भेगा असता कामा नये। हाताला थोडं थंड पाणी लावून पीठ आपण मळून घेऊया। इथे आपलं भाकरीचं पीठ मळून तयार आहे। आता आपण भाकरी तयार करायला घेऊया। तर भाकरी तयार करताना तुम्हाला केवढ्या साईजची हवी तेवढा गोळा घेऊन तो पुन्हा एकदा आपल्याला मळून घ्यायचा, म्हणजे आपली भाकरी टम्म फुगते। भाकरीला ज्वारीचं पीठ लावून आपल्याला चपातीसारखं भाकरी लाटून घ्यायची आहे एकसारखी। तवा गरम करून भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे। पाण्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण बरोबर असेल तर भाकरी आपली छान होते, टम्म फुगते आणि प्रत्येक वेळी पीठ घेताना पिठाचा गोळा तो मळूनच घ्या। तर इथे तुम्ही बघू शकता आपली भाकरी टम्म अशी फुगली गेलेली आहे। नाचणीच्या भाकरीची रेसिपीसुद्धा मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये तुम्हाला देते। तर इथे आपल्या भाकऱ्या झालेल्या आहेत। बांगडे फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं। तेल चांगलं गरम झाल्यावरच आपल्याला बांगडे त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। बांगडे हाय फ्लेमवर फ्राय करू नका, नाही तर आपली मच्छी करपते। तर लो फ्लेमवर दोन्ही बाजूने 5 ते 6 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। तर एक 5 मिनटं झाल्यावर मी पलटी मारून घेते आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण लो फ्लेमवरच आपली मच्छी फ्राय करून घ्यायची आहे। इथे आपली बांगडा मच्छी फ्राय झालेली आहे। आता मी ही प्लेटमध्ये काढून घेते। तर तुम्ही इथे बघू शकता तासाभरात आपलं सगळं जेवण तयार झालेलं आहे। तर मी आता हे प्लेटमध्ये सर्व करून घेते।
तर आजची ही मालवणी बांगडा फिश थाळी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. केकेच किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत सुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. माकळे फ्रायची रेसिपी मी लवकरच अपलोड करेन आणि सोलकडीची रेसिपी तर ऑलरेडी अपलोड आहे. त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये देते. तर अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.